सर्वांचं स्वागत आहे. आता आपण चालू करूया 16वा अध्याय दैवासूर संपत विभाग योग. आणि मग त्याच्यानंतर 2च दिवस उरले, 17 आणि 18 बरं का. अध्याय व्हायचे आहेत आपले 2. मग मी सर्वांना लिंक पाठवलेली आहे, तर तुम्ही नेक्स्ट लेवल प्लीज जॉईन करा. आणि हा जो संघ आहे ना, जिकडे तुम्हाला कृष्णाबद्दल ऐकायला मिळतंय, शिला प्रभुपादांच्या पुस्तकांबद्दल थोडी माहिती मिळते, तर तुम्ही आमच्या बरोबर कनेक्टेड राहिला की मग तुम्हाला एकदा समजायला लागलं ना की मग खूप आनंदही मिळतो आपल्याला पुस्तक वाचल्यावर. जोपर्यंत समजत नाही ना तोपर्यंत आपण वाचू शकत नाही, पण एकदा समजायला लागल्यावर ती भाषा आपल्याला आनंद खूप मिळतो या वाचनातून. मी मंगलाचरण म्हणते, मग अध्याय चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. चला आता सुरुवात करूया 16वा अध्याय दैवासूर संपत विभाग योग. तर आता या अध्यायात कृष्ण आपल्याला सांगणार आहे की दैवी गुण कुठले आहेत आणि असुरी गुण कुठले, आणि तुम्ही दैवी गुण बाळगले तर तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. पण समजा जर तुम्ही दैवी गुण नाही बाळगले आणि तुम्ही आसुरी गुण बाळगले तर मग मात्र तुमचा नाश होतो. तर हे कृष्णाने आपल्याला चॉईस दिलाय की बघा, मी तुम्हाला हे सांगतोय दोन्ही गुण, आता चॉईस तुमचा आहे, तुम्हाला काय करायचंय. पण मी दोन्ही गुण बाळगल्याचे परिणाम काय आहेत हे तुम्हाला सरळ सरळ सांगतो. तर आता दैवी गुण म्हणजे आपण सगळे दैवी गुण बाळगले की आपण भागवत धामात जातो किंवा गोलोक वृंदावन वैकुंठ लोक इकडे आपण जातो. मग हे गुण बाळगण्यासाठी आपल्याला अगोदर सत्वगुणात असायला पाहिजे बरं का. म्हणजे सत्वगुणामध्ये असल्यावर कसं असतं, जसं आता एखादी एरोप्लेन फ्लाईट टेक ऑफ करते तर ती जोरात रस्त्यावर किंवा त्या रनवेवर पळते आणि ते मग विमान नंतर फ्लाईट घेतं. त्याचप्रमाणे आपल्याला सत्वगुणात पहिल्यांदा स्थिर राहिलं पाहिजे. म्हणजे ते झालं आपलं हाय स्पीड मध्ये रनिंग, आणि मग तिकडनं आपली भक्ती टेक ऑफ होते आणि मग आपण कृष्णापर्यंत
पोहोचू शकतो. तर आता आपण बघूया या अध्यायात कृष्णाने आपल्याला काय काय सांगितलंय. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना इकडनंच आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आणि त्यांनी कष्ट घेतले आपल्यासाठी पुस्तकं लिहिली म्हणून आपल्याला आज शास्त्रात काय लिहिलंय हे आपण समजू शकतो. तर श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं या दोघांनाही मी साष्टांग नमस्कार करते. त्याचप्रमाणे माझे कोहोस्ट कुमुद माताजी, पल्लवी माताजी, वैष्णवी माताजी, इतर टेक्निकल टीम या सगळ्यांची भरपूर मदत असल्यामुळे आज मी हा आपला मराठीचा वर्ग घेऊ शकते. तर त्या सर्वांना प्रणाम आणि मनापासून धन्यवाद. तर आता आपण काल बघितलं 15वा अध्याय पुरुषोत्तम योग. तर त्या अध्यायात कृष्णाने हे जे भौतिक जग आहे त्याची तुलना आध्यात्मिक जगाबरोबर केली आहे आणि आपल्याला सांगितलंय आचार्यांनी सांगितलंय की हे जे भौतिक जग आहे हे जणू काही आध्यात्मिक जगाचं एक प्रतिबिंब आहे आणि हे इकडनं हे जे वटवृक्ष आहे आध्यात्मिक जग वटवृक्षाशी तुलना केली हे इतकं दाट आहे की याच्यातून कसं बाहेर पडायचं हे आपल्याला समजत नाही. मग आपल्याला एखाद्या गुरूंची मदत घ्यावी लागते, त्यांचा आश्रय घ्यावा लागतो आणि कृष्णाने सांगितलंय की तू वैराग्याच्या तलवारीने हे झाड का आणि तुला माझ्या धामापर्यंत तुला माझ्या धामाची प्राप्ती होईल. तर हे भौतिक जगाबद्दल कृष्णाने सांगितलंय. मग त्याचा आध्यात्मिक जग कसं आहे याबद्दल सुद्धा कृष्णाने सांगितलंय की आध्यात्मिक जग तिकडे ते स्वयंप्रकाशी आहे. तिकडे आपल्या इकडे पृथ्वी आहे तर जेव्हा सूर्य उगवतो तेव्हाच आपल्याला दिसतं. सूर्य एकदा मावळला की अंधार होतो, आपण काही बघू शकत नाही. तर त्याच्या आध्यात्मिक जगाबद्दल कृष्णाने सांगितलंय. मग आपण एक शरीर सोडतो आणि दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो, परत तिसऱ्या चौथ्या हे चालतच राहतं. पण ज्यांना ज्ञानचक्षु आहे ते ही गोष्ट बघू शकतात आणि आपण अशा लोकांकडे गेलो ज्यांना ज्ञान चक्षु आहे ते आपल्याला ट्रेन करू शकतात, आपल्याला सांगू शकतात. जणू काय आपण त्यांचा एक्सपर्ट ऍडवाइस घेतो की या भौतिक जगातून मी कसा सुटू आणि कसा मी कृष्णाकडे जाऊ. तर ज्यांना ज्ञानचक्षु असतात त्यांच्याकडे जाऊन जेव्हा आपण त्यांच्या आश्रयाखाली राहतो, ते सांगतात तसं ऐकतो, तेव्हा आपण या भौतिक जगातून मुक्त होऊ शकतो. मग कृष्ण कोण आहे? कृष्ण आपला पालन करता आहे, पण फक्त स्थूल शरीराचा आहे का? नाही, सूक्ष्म शरीराचा सुद्धा तो पालन पोषण करतो. कसं? तो हृदयात राहतो आणि आपल्याला बुद्धी, विस्मरण, ज्ञान हे सगळं कृष्ण देतो, बरं का. आणि मग वेदांत सूत्रांचा सारांश म्हणजे काय? गुह्यतम म्हणजे सिक्रेट किंवा ही गुह्य गोष्ट कोणती की आपण पुरुषोत्तम भगवान श्री कृष्ण याच्या भक्तीमध्ये सदैव व्यस्त राहिलं पाहिजे. तर आता हा कालचा अध्याय आपण बघितला. आता हा अध्याय 16वा दैवासुर संपत विभाग योग. यात कृष्णाने गुण सांगितले. दैवी गुण, इकडे दैवी पाहिजे होतं बरं का, दैवी गुण आणि राक्षसी गुण.
या गुणांबद्दल कृष्णाने सांगितलंय. राक्षसी स्वभाव कोण असतो यात कृष्णाने सांगितलंय. नास्तिक म्हणजे कोण किंवा जे असुर असतात ते कोणकोणती कार्ये करतात याबद्दल कृष्णाने सांगितलं. राक्षसी स्वभाव कसा असतो आणि मग एंडिंगला सांगितलंय की राक्षसी क्रिया कल्पांचे परिणाम काय असतात आणि आपण जेव्हा दैवी गुण बाळगतो तेव्हा आपली उन्नती कशी होते हे पण सांगितले. म्हणजे दैवी आणि राक्षसी गुण दोघांचेही परिणाम आणि उन्नती काय होते किंवा अधोगती कशी होते हे सुद्धा कृष्णाने सांगितलेलं. तर आता आपण चालू करूया. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलता, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, सूची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती हे सर्व दैवी गुण आहेत. हे भरता दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण. हा, आता हे दैवी गुण आहेत हे आपल्याला बाळगायला पाहिजे. हे टोटल किती गुण आहे? 26 गुण आहेत आणि हे आपल्याला या मानव शरीरात प्रत्येक गुण आपल्याला बाळगता येतो आपण जर गुरूंच्या मार्गदर्शनाखाली चाललो तर. आणि मग हे जे गुण आहेत सगळे गुण आहेत तरी सगळे गुण आपल्यामध्ये पाहिजे. तरी काही गुण प्रत्येक वर्णामध्ये काही गुण प्रॉमिनंट दिसतात आपल्याला बरं का. आता मला कोण सांगू शकेल 4 वर्ण म्हणजे कोणते? हात वर करा, तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. सुनीता माताजी. क्षत्रिय, वैश्य, ब्राह्मण आणि शूद्र. बरोबर, हे 4 वर्ण झाले. तर या 4 वर्णांमध्ये काही गुण आपल्याला अगदी समोर दिसतात. आता उदाहरणार्थ इकडे पहिला गुण निर्भयपणा म्हटलेला आहे. आणि बरं मला सांगा 4 आश्रम कोणते? ब्रह्मचर्या, गृहस्थ, संन्यास आश्रम आणि एक वानप्रस्थाश्रम. वानप्रस्थाश्रम. बरोबर. तर आता प्रत्येक वर्णामध्ये आणि प्रत्येक आश्रमामध्ये आपल्याला काही काही गुण दिसतात. आता निर्भयपणा हा आपल्याला मुख्यतः संन्यासामध्ये दिसतो. संन्यासी हा एकटा राहत असतो, एकटा प्रवास करत असतो. तर त्याच्या मनामध्ये कधी शंका येत नाही, अरे मी एकटा राहतोय, मग मी आजारी पडलो तर माझी देखभाल कोण करेल, किंवा मला आता मी एकटा राहतोय माझ्या जेवणाचा कोण बघेल. नाही, जर असा विचार करत असेल तर तो माणूस संन्यासी होऊ शकत नाही. म्हणजे संन्यासी कसा असतो? निर्भय असतो. का निर्भय असतो? त्याची 100% खात्री कृष्णावर असते की कृष्ण मला बघणार, तो मला जेवण देणार. मी आजारी पडलो तर तोच कोणाला तरी पाठवेल आणि मी बरा होईपर्यंत कृष्णच माझा काळजी घेईल, माझी काळजी घेईल. तर जेव्हा तो 100% त्याला खात्री असते, विश्वास असतो की कृष्ण माझ्या पाठीशी आहे, तेव्हा निर्भयपणा येतो. आता हरिदास ठाकूर हे एक मोठे योगी होते.
जवळजवळ 3 लाख वेळेला हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा मंत्र म्हणत होते. आणि तो मंत्र ते एका पहिल्यांदा जेव्हा चालू केला तेव्हा ते एका गुहेत बसत होते बरं का. आणि त्या गुहेमध्ये ते मंत्र म्हणायचे, दिवस रात्र म्हणायचे ते मंत्र. अगदी कुठेतरी एखाद दुसरा तास ते झोपायचे आणि त्याच्या झोप झाल्यावर थोडस खायचे. हा, तर इतकाच वेळ त्यांचा काही जात असेल तो. आणि त्या गुहेमध्ये एक मोठा काळा विषारी साप पण राहत होता, पण त्यांना बिलकुल भीती नव्हती. रात्र झाली की हा साप बाहेर पडायचा गुहेतून, भक्ष्य वगैरे खाऊन सकाळी परत यायचा. हे आपले जपामध्ये मग्न होते. तर संन्यासी असा असतो. त्याच्यानंतर दुसरं सत्व संशुद्धी. तर याच्यामध्ये संन्यास आश्रमामध्ये हा गुण दिसतो. आता या आश्रमामध्ये संन्यासांना बायकांबरोबर बोलायचं किंवा बायकांबरोबर कुठे जायचं काही, म्हणजे इवन बायकांकडे बघायचं सुद्धा नाही. याचं ते एकदम स्ट्रिक्ट असतात. ते एकदम तो जो नियम आहे तो पाळतात. तर हे जे आहे सत्वशुद्धी, हे जे आहे हे संन्यासांमध्ये आपल्याला दिसतं. मग त्याच्यानंतर आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन हे संन्यासी पण करतो आणि ब्रह्मचारी पण करतो. ब्रह्मचारी काय करतो, तो आश्रमात राहतो, आपल्या गुरूंची आज्ञा पाळतो आणि तो आपल्या श्रवणाचा त्याग करतो. म्हणजे इतर काही नाही ऐकायचं, काही कुठे चुगली किंवा एखादं आता लेटेस्ट हिंदी गाणं वगैरे असं नाही ते ऐकत. त्यांचे कान त्यांनी श्रवणासाठी फक्त कृष्ण कथा, कृष्ण स्तुती, कृष्ण कीर्तन याच्यासाठीच त्यांनी त्याचे कान दिलेले असतात. तर बाकी एरवी ते काही ऐकत नाही. म्हणून हे जे आहे आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन हे आपल्याला ब्रह्मचारी आश्रमात असणाऱ्या लोकांमध्ये अधिक दिसतं बरं का. हे खरं म्हणजे आपल्यामध्येही पाहिजे, पण हा गुण त्यांच्यामध्ये खूप प्रॉमिनंट असतो. मग आता दान बरं का. हे दान खरं म्हटलं तर गृहस्थाश्रमामधल्या लोकांनी केलं पाहिजे. आणि ही जी क्वालिटी आहे दानाची, हा फक्त गृहस्थच करू शकतो बरं का. तर आता बघा, समजा जर मी तुम्हाला सांगितलं की आता तुम्ही खूप पैसे मिळवलेले आहेत, आता तुमचा मुलगा 18-19 वर्षाचा झालाय, ऑलरेडी ऍडल्ट झालेला आहे, तुम्ही तुमचे मिळवलेले पैसे सगळे तुमच्या मुलाला द्या, तुम्ही द्याल का? मला सांगा बरं. नाही देणार. का नाही देणार? ऍक्च्युली त्याला तेवढी समज नाही अजून की पैसे कसे सांभाळायचे किंवा विनियोग कसा करायचा त्याचा. पण तरी पण मी सांगितलं नाही हो, तुमचा मुलगा खूप गुणी आहे, तुम्ही सगळं देऊन टाका. त्यामुळे त्याला वाईट सवयी लागू शकतात, वाईट सवयी लागू शकतात. बरोबर. तर आता इकडे दान जे आहे आपल्याला सर्वांना, जे गृहस्थ आहे, जे पैसे मिळवतात, ज्याप्रमाणे आपल्याला गाडीचा लायसन्स मिळाला की आपण ती कुठलीही गाडी चालवू शकतो, तर त्याप्रमाणे जेव्हा एखादा गृहस्थ पैसे मिळवतो तेव्हा त्याला इंद्रिय तृप्तीचा जणू काय लायसन्स मिळतो.
चला आज मला हॉटेलमध्ये जायचं, आज मी घरी काही जेवण करणार नाही, मी हॉटेलमध्ये जाणार आणि मला हवं ते खाणार. बरं, आता मला हिंदी सिनेमा बघायला जायचंय, चला हिंदी सिनेमा बघायला जाऊया. मला घरी काहीही काम करायचं नाहीये, मी घरी 4 नोकरांना ठेवी. किंवा मला आज अमक्या अमक्या ठिकाणी फिरायला जायचंय, चला आपण वेकेशनला जाऊया, गाडी बुक करूया आणि जाऊया. तर अशा प्रकारचा लायसन्स इंद्रिय तृप्तींसाठी 4 आश्रमात जी लोक आहेत त्यापैकी फक्त गृहस्थाकडे असतो. का? कारण गृहस्थाकडे पैसा असतो आणि गृहस्थांनी तो पैसा जर कृष्णासाठी वापरला नाही तर त्याचं जे हृदय आहे ते कसं होतं, दगडासारखं होतं. आणि दगडाच्या हृदयासारखं म्हणजे स्टोन हार्टेड. तर अशा हृदयामध्ये जे खूप कठोर आहे, अशा हृदयामध्ये ज्ञान प्रवेश करू शकत नाही आणि त्या माणसाची आध्यात्मिक उन्नती अजिबात होऊ शकत नाही. तर जेव्हा आपल्याकडे आपण पैसा मिळवतो तेव्हा योग्य तऱ्हेने तो वापरावा आणि कृष्णासाठी तो अवश्य द्यावा. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कृष्णाला काही पैसे देता तेव्हा उद्धार कोणाचा आहे? काही कृष्णाला पैसे कमी आहेत का? मला सांगा बरं. नाही माताजी. अजिबात नाही. किंवा त्याला काही गरज आहे का आपल्या पैशांची? किंवा आत्ताचे जसे पॉलिटिशियन्स आहेत तसा आहे का तो आपल्याकडून घे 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 पैसे घेणार असा आहे का? नाही, कृष्ण तसा नाही. याचा तुम्ही एक्सपिरियन्स जेव्हा घ्याल ना तेव्हा तुम्हाला नक्की समजेल की एका रिलेशनशिप मध्ये गिव्ह आणि टेक असते. म्हणजे कृष्णही देतो, आपणही कृष्णाला काहीतरी देतो. तर जेव्हा आपण आपल्याजवळ असलेलं धन किंवा इतर काही जे काही तुमच्याकडे आहे ते जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा तुमची आध्यात्मिक उन्नती होते आणि तुम्हाला ज्ञान पण मिळत जातं. आणि तुमची जी अटॅचमेंट आहे ना पैशाकडे किंवा कुठल्या तरी फळाकडे, ती आसक्ती हळूहळू कमी होऊन तुम्ही कृष्णाच्या जवळ जाता. आणि जेव्हा फळाची आसक्ती हळूहळू कमी होते तेव्हा काय होतं, तुमचं मन शांत होतं. मी तुम्हाला 12व्या अध्यायात सांगितलं. तर श्रील प्रभुपाद यांनी पुस्तकात लिहिलेलं आहे की बरेच जण त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या वगैरे झाल्या की माझ्याकडे वृंदावनामध्ये येतात आणि सांगतात की स्वामीजी आम्हाला आता संन्यास घ्यायचा आहे. मग ठीक आहे, संन्यास घ्यायचा असेल तुम्ही या. मग तुमचे पैसे कुठे आहेत? एक पैसा आणत नाही ते. म्हणजे तुमची पैशाकडे अटॅचमेंट आहे आणि ही जी शरणागती आहे ही शरणागती इसेन्स मध्ये नाहीये, हे लक्षात ठेवा. ही आर्टिफिशियल रिनन्सिएशन आहे. हे मनापासून ती लोक संन्यास घेत नाहीये. मग श्रील प्रभुपाद लिहितात की कृष्णाला शरण जाणे हे खूप महत्वाचं आहे जर तुम्हाला कृष्णाची कृपा हवी असेल तर. परंतु तुम्ही कृष्णाला मिथ्याचार आवडत नाही तर रूप गोस्वामींनी खरंच तुम्ही प्रेमाने कृष्णाकडे येताय का? प्रेमाने तुम्ही शरणागती जाताय का? हा जो मनाचा भाव आहे ना, हा तुमच्या एक्सटर्नल ऍक्ट्स वरून म्हणजे तुमच्या बाह्य कृतीकडून तो दिसतो की तुम्ही जी कृती करता त्याच्यावरून एक लक्षात येते, एक झलक येते की खरोखर
याचा शरणागती भाव आहे का? तर रूप गोस्वामींनी आपल्याला प्रिन्सिपल दिलाय एक दानाबद्दल, आणि शिला प्रभुपादांनी आपल्याला ते सांगितलंय, रूप गोस्वामींनी सांगितलंय ते की तुम्ही जे पैसे मिळवता त्यातले 50% पैसे कृष्णाला द्या, 25% तुमचे जे अर्निंग्स आहेत ते तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी, बायकोसाठी, आई वडिलांसाठी, जे कोणी तुमच्यावर डिपेंडंट आहे त्यांच्यावर ठेवा, आणि 25% जे पैसे आहे ते तुम्ही तुमच्या पर्सनल इमर्जन्सी साठी ठेवा. हे प्रिन्सिपल दिलेलं आहे कृष्णाने, आणि त्याच्याप्रमाणे श्रील रूप गोस्वामींनी आणि श्रील प्रभुपाद म्हणतात की आपण त्याप्रमाणे वागलं पाहिजे. आणि जेव्हा आपण असं दान धर्म करतो तेव्हा आपली आध्यात्मिक उन्नती खूप चांगली होते. आता ज्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी म्हटलं की नाही आम्ही आमच्या मुलांना पैसे देणार नाही, कारण काय माहित त्यांना उद्या वाईट संगत लागली तर. तसंच कृष्णाला सुद्धा वाटतं की मी यांना पैसे दिले, मी यांना इतका दुर्लभ मानव जन्म दिलेला आहे की जो खरोखर दुर्लभ आहे, आणि ही लोक काय करतात, त्यांच्या इंद्रिय तृप्तींमध्ये ते व्यस्त आहेत, इंद्रियांच्या विषयांना चिकटून बसलेले आहेत ते. तर किती ते त्यांचा मानव जन्माचा दुरुपयोग करतात. तर कृष्णालाही तसंच वाटतं, ज्याप्रमाणे आपल्याला असं वाटतं की बापरे आपण इतके जर आपण पैसे दिले पण या पैशांचा किती दुरुपयोग चाललेला आहे, तर त्याप्रमाणे आपल्यालाही लक्षात ठेवलं पाहिजे. आपण जेव्हा काम करतो ही सगळी इंद्रिय आपल्याला कोणी दिलेली आहे? कृष्णाने दिलेली आहे. कृष्णाने कालच अध्यायात 15.15 मध्ये सांगितलंय, मी तुमच्या हृदयात राहून तुम्हाला स्मरण ज्ञान देतो. तर जेव्हा कृष्ण आपल्या हृदयात राहतोय, आपल्याला स्मरण ज्ञान देतो, त्याच्यामुळे तर आपण काम करू शकतो ना. आपली बुद्धी वापरून आपण डिसिजन्स घेऊ शकतो. तर हे सगळं कोणाकडून आलंय? सगळं काही कृष्णाकडून आलंय. पण आपण कसं करतो, हे सगळं माझं आहे म्हणतो. आपण कधीच देत नाही ते जाणून की कृष्णा हे सगळं तुझं आहे. तर हे झालं दानाचं. आता आत्मसंयम. आत्मसंयम हे सुद्धा गृहस्थांमध्ये हे प्रॉमिनंटली आत्मसंयम त्यांनी ठेवायला हवा. कारण मी म्हटल्याप्रमाणे त्यांना इंद्रिय तृप्तींसाठी त्यांच्याकडे लायसन्स आहे. लायसन्स म्हणजे पैसा, बरं का. आणि ते एकसारखे या भौतिक जगामध्ये आणि पैशाबरोबर त्यांचा व्यवहार चाललेला असतो. तर आत्मसंयम हा आपल्याला ब्रह्मचारी मध्ये, संन्यासामध्ये दिसतो, वानप्रस्थांमध्ये सुद्धा दिसतो, पण गृहस्थांनी तो बाळगला पाहिजे. आणि करता येत नसेल, आत्मसंयम ठेवता येत नसेल, तर आपण आपल्या गुरूंकडे जावं. गुरु नसतील, शास्त्र वाचावी, किंवा शास्त्रातली भाषा समजत नसेल तर जे आपल्यापेक्षा प्रगत भक्त आहेत त्यांच्याकडे जाऊन आपण मार्ग काढावा. मग त्याच्यानंतर यज्ञ कर्म सुद्धा हे गृहस्थांनी केलं पाहिजे. आता यज्ञ कर्म आताच्या या ज्या कलियुगातलं यज्ञ कुठलंय बरं, मला सांगा. कोण सांगेल? अनम्यूट करून तुम्हाला बोलायला येतंय. या कलियुगातलं नामच आहे ना नाम. मग तुम्हाला हे तर यज्ञ रोज करायला येतं. त्याशिवाय तुम्हाला काय करता येतं? तुमच्या नातेवाईकांना, मित्र मैत्रिणींना घरी बोलवता येतं, त्यांना सांगता येतं की आता तुम्ही हा भगवद्गीताचा कोर्स केला. मला सांगा बरं, तुम्हाला प्रत्येकाला थोडं थोडं ज्ञान मिळालं का? हो माताजी. हो, मिळालं.
मिळालं ना. मग हो. काय ज्ञान मिळालं, अगोदर तुमची काय कल्पना होती, तुमचे अगोदर काय कॉन्सेप्ट होते आणि आता काय कॉन्सेप्ट आहेत, हा आपला कोर्स झाल्यानंतर हे तुम्ही घरी 4-5 जणांना बोलवा, त्यांना सांगा तुम्ही. आणि त्यांना नुसतंच घरी बोलवा म्हणजे त्यांना जेवायला बोलवा, जेवायला शक्य नसेल तर 4-5 ला चहाला बोलवा, छान त्यांच्यासाठी काहीतरी खायला करा, कृष्णाला पहिल्यांदा अर्पण करा आणि मग त्यांना द्या. म्हणजे तुमच्या हातून एक चांगलं कर्म होतंय आणि तुम्ही कृष्ण प्रसाद त्यांना देताय, कृष्णाची माहिती देताय. तुम्ही सांगताय की असा असा कोर्स आहे, किंवा तुम्ही त्यांना सांगा की कृष्ण जप का केला पाहिजे आपण, किंवा अशी छोटी छोटी पुस्तकं आहेत, नंतर क्लास संपल्यानंतर मी 1-2 माझ्याकडे ती दाखवली, ती पुस्तकं द्या त्यांना. तर असं करून इतरांना सुद्धा कृष्ण भावनेबद्दल जागृत करा. तर आता हे सगळे गुण आहे ते सगळे काय आपण घेऊ शकत नाही, कारण प्रत्येक गुणावर म्हटलं तर 1-1 तास बोलण्या इतकं आहे. म्हणून आता मी पुढची स्लाइड आहे तिकडे तुम्हाला घेऊन जाते. हे सगळे 26 गुण झाले दैवी गुण. आणि हे जे गुण आहे असं नाही की माझ्याकडे 25 गुण आहेत, 1 गुण नाही, असं नाही, सगळे 26 पाहिजेत आपल्याला, जर आपल्याला कृष्ण प्राप्ती व्हायची असेल तर. आता आपण आसुरी गुण बघूया. हरे कृष्णा. कुमुद माताजी. कुमुद माताजी आहे, बरं मी वाचते. दंभो दर्पोभिमानश्च कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचा. हरे कृष्ण. दंभो दर्पोभिमानश्च क्रोध पारुष्यम एव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपादम आसुरीम. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे असुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्णा. तर इकडे त्यांनी अनेक म्हणजे राक्षसांचे गुण सांगितले आहेत बरं का. हे जे गुण आहेत हे 6 गुण आहेत. तर आता इकडे हे जे 6 गुण आहेत त्यातला पहिला कुठला आहे, दंभ. हा, तर दंभ म्हणजे काय, दंभ म्हणजे आपल्यामध्ये बघा एक इच्छा असते हा, की लोकांनी माझ्या बरोबर खूप आदराने वागावं, लोकांनी माझी खूप वावा करावी, किंवा थोडक्यात म्हणजे आय वॉन्ट टू बी द सेंटर ऑफ अट्रॅक्शन. हा जो ही जी भावना आहे ना त्याला दंभ म्हणतात. म्हणजे एक इच्छा असते की मला आदर मिळाला पाहिजे, सर्वांनी माझी स्तुती केली पाहिजे, मला प्रसिद्धी मिळाली पाहिजे. आणि हे जेव्हा तुम्हाला मिळत नाही तेव्हा मग इतर जे गुण आहे ना आसुरी गुण ते पुढे सिक्वेन्शियली फॉलो होतात. म्हणजे आता समजा जर एखाद्या माणसाला आदर मिळाला नाही तर काय होतो, तो क्रोधित होतो. आणि इकडे बघितलं ना हा वेडा हत्ती कसा वागतोय, तसे लिटरली ते त्यांना आदर मिळाला नाही ना की हे असे वागतात. आणि मग त्याच्यानंतर समजा जर त्यांना खूप आदर मिळाला, सगळ्यांनी त्यांची वाहवा केली, मग काय होतं, त्याचा नेक्स्ट काय होतं, त्यांना खूप अभिमान होतो, प्राईड, ॲरोगन्स हे खूप होतं. आणि जेव्हा एखादा आसुरी माणूस होतो या दंभामुळे तो एकदम उर्मट होतो. हा, म्हणजे उर्मटपणाने बोलतो. असे हे आसुरी गुण आहे. म्हणजे एक गुण आहे दंभ. तो दंभ जर त्याचा सॅटिस्फाय झाला नाही, म्हणजे की
त्याला आदर मिळाला नाही, त्याला लोकांनी त्याची वावा केली नाही, की मग हे पुढचे गुण सगळे चालू होतात. आणि एखादी व्यक्ती या भौतिक जगामध्ये तुम्ही कोणालाही विचारा की एखाद्या व्यक्तीला खूप स्तुती हवी असते स्वतःची आणि प्रसिद्धी हवी असते, पण अशा वेळेला की असा एक असुर असेल की त्याच्यामध्ये हा भाव आहे की मला खूप सर्वांनी आदर दिला पाहिजे, मला प्रसिद्ध व्हायचंय, तर तो एखाद्या गुरुकडे गेला, तर जो खरा आध्यात्मिक गुरु आहे तो ही भावना पलटू शकतो बरं का. तो म्हणेल ठीक आहे, अरे वा, खूप छान आहे की तुला सर्वांकडून आदर पाहिजे, तुला प्रसिद्धी पाहिजे, पण तू आतापर्यंत तुला लोकांनी मिसगाईड केलं होतं, तू तर खरंच केवढे चांगले गुण आहेत तुझ्यामुळे, मग आता मी जे काय सांगतो ते करशील का? तुला खूप प्रसिद्धी मिळेल आणि लोक तुझा खूप आदर करतील. मग या माणसाला ते हवं असतं, तो हो म्हणतो. तर मग तेव्हा जो आध्यात्मिक गुरु असतो तो म्हणतो की तू कृष्णाचा भक्त हो, तुझ्याकडे तुला जे काय पाहिजे ते सर्व काही मिळेल, तुला प्रसिद्धी मिळेल आणि ती सुद्धा प्रसिद्धी शाश्वत असेल. असं नसणार आता जर तू मी न ऐकता तू म्हटलंस की मला अमक्या क्षेत्रामध्ये प्रसिद्धी पाहिजे, कदाचित तुला मिळेल, पण तुझं शरीर असेपर्यंतच ती प्रसिद्धी राहील. परंतु जर तू कृष्णाचा भक्त झालास तर तुझी प्रसिद्धी ही शाश्वत राहील. आणि कृष्णाचा भक्त होणं म्हणजे सगळं मिळणं, तुला आदर मिळेल, प्रसिद्धी तर मिळेलच मिळेल, पैसा मिळेल, तुला चांगला परिवार मिळेल, म्हणजे हे सगळं तू मिळवशील, पण कृष्णाच्या मार्फत मिळवशील. आणि अशा प्रसिद्धी तू आता तुला म्हणतोस मला प्रसिद्धी पाहिजे, अशा प्रसिद्धीची ज्याला आरंभ आहे आणि अंत आहे, अशा प्रसिद्धीच्या मागे कशाला लागतोस? तर असा हा आध्यात्मिक गुरु, जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहे, तो असा बोलून त्या माणसाचं मन वळवू शकतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कृष्णा दैवीं संपद्विमोक्षाय निबंधाय सुरीमता माशु च संपदं दैवीं अभिजातोऽसि पांडव. हरे कृष्णा. हरे कृष्णा. दैवी गुण मोक्षदायक असतात, तर आसुरी गुण हे बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता नको करूस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्णा. आता एवढे दैवी गुण कृष्णाने सांगितले, मग अर्जुनाला प्रश्नचिन्ह पडला, अरे मी कोण आहे? मी, माझ्यामध्ये दैवी गुण आहे की मी एक असुर आहे? मग कृष्ण त्याला सांगतो, काळजी करू नकोस की तू दैवी गुण घेऊनच जन्मलेला आहेस. आणि दैवी गुण कसे असतात, तुला या भौतिक जगातून त्या गुणांमुळे मुक्ती मिळू शकते. आणि आसुरी गुण कसे असतात, ते बंधनकारक असतात आणि आपण या जगामध्ये अडकून राहतो. तर आपल्याला सवय असते ना की आपण असं म्हणतो की बाबा मी किती वर्ष जॉब केलेला आहे, किंवा आपल्याला आपला सक्सेस कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण बघतो इतरांकडे, किंवा आपण स्वतः विचार करतो. आता समजा जर आपल्याला भौतिक जगामध्ये एखाद्या माणसाला यश मिळालं, तर तो काय म्हणतो की बघा, 30 वर्षापूर्वी मी चाळीमध्ये एका खोलीत राहत होतो, पण आता माझ्या कर्तबगारीने आज मी बंगल्यामध्ये राहतो. म्हणजे तो भौतिक जे यश आहे त्याचं पैशामध्ये तो कॅल्क्युलेट करतो की तेव्हा माझ्याकडे एकच स्कूटर होती, आता माझ्याकडे 3 गाड्या आहेत, एक बंगला आहे, एक फार्म हाऊस आहे.
असं आपल्याला कॅल्क्युलेट करायची सवय असते. आणि या आध्यात्मिक रित्या पण आपण कॅल्क्युलेट करतो बरं का, की हो बघ मी आता 30 वर्षापूर्वी ना मी फक्त 3-4 माळा करत होते, आता माझा इतका प्रोग्रेस झाला, आता मी 16 माळा करते, मी असं करते, मी मंगल आरती करते, मी पहाटे 4ला उठते. पण खरं म्हटलं तर ट्रू पिक्चर जर तुम्ही जर बघितलं ना, तर ज्याप्रमाणे आपण आता रात्री जर चालत असो रस्त्यावर आणि आपल्याला चंद्र दिसतो आणि आपल्याला काय वाटतं की चंद्र सुद्धा आपल्या बरोबर चालतो, खरं तर चंद्र तिकडच्या तिकडे स्थिर असतो, आपण चालतो. त्याचप्रमाणे आपलं सुद्धा या आध्यात्मिक आपली जी उन्नती असते ना ती अशी असते, आपल्याला वाटतंय की आपण करतोय, पण आज बघा या दैवी गुणांपैकी आपल्यामध्ये एक तरी गुण आहे का? तुम्ही विचार करा. आणि एकही गुण नसेल तर तुम्ही तिकडच्या तिकडे उभे आहात. नो प्रोग्रेस, नो प्रोग्रेस. हे 26च्या 26 गुण आपल्यामध्ये हवे. आता पुढे बघूया. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण आसुरी गुणांचं वर्णन करणार आहे आणि तो एक सारखं म्हणतोय, शृणू, श्रवण कर, ऐक. हे ऐकणं खूप महत्वाचं आहे. आणि कोणाकडून ऐकायचं? जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहे त्यांचं ऐकायचं, त्यांची पुस्तकं वाचायची, अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. हरे कृष्ण. हरे कुमुद कृष्ण. माताजी. प्रवृत्तिं च निवृत्तिं च जनान विदुरासुरः न शौचं नापि चाचारः न सत्यं तेषु विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. सुचिरभूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. आता आपण एक एकदा बघतो काही लोक खूप दुःखी असतात, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप दुःख असतं. तर हे आपल्याला श्रील प्रभुपाद म्हणतात की अशी जी माणसं असतात जी खूप दुःखी असतात, तर त्याला एक कारण असतं की त्यांचा शास्त्रांवर विश्वास नसतो. आणि शास्त्रांवर विश्वास नसल्यामुळे आपल्याला इकडेच भगवद्गीतेत 4था अध्याय मला वाटतं सांगितलंय, संशय आत्मा विनश्यती. जो संशय करतो त्याचा नाश होतो. तुम्हाला प्रश्न आले हे बरोबर आहे, तुम्ही जा कुठल्या तरी गुरूंकडे जा, कुठल्या तरी म्हणजे आध्यात्मिक गुरूंकडे जा जे प्रामाणिक आहे, जे परंपरेमध्ये आहे, किंवा एखाद्या ऍडव्हान्स डिवोटीकडे जा आणि त्यांना तुम्ही प्रश्न विचारा आणि तुमच्या शंकेचं निरसन करा तुम्ही, आणि मग तुम्ही या मार्गावर चाला. पण संशय करायचा आणि म्हणायचं नाही हे बरोबर नाही, किंवा म्हणायचं कोणी बघितलाय पुढचा जन्म आहे की नाही, आता मला या जन्मामध्ये एन्जॉय करायचं, मी हवं तसं राहणार, हे जे आहे ना हे चुकीचं आहे. तुम्हाला प्रश्न असतील तुम्ही विचारा, पण जर तुम्ही संशय घेतला या शास्त्रावर, भगवद्गीतेवर, वेदांवर, तर कृष्णानेच सांगितलंय, श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, संशय आत्मा विनश्यती. म्हणून अशी लोक जी खूप खूप दुःखी आहेत, जर तुम्ही त्यांना जवळून बघितलं तर कारण हे आहे की त्यांचा शास्त्रांवर काहीही विश्वास नाही. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण.
असत्यमप्रतिष्ठं ते जगदाहो नरीश्वरम् अपरस्पर संभूतं किं मन्यत् कामहैतुकम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. आता हे 16.8 म्हणजे डेफिनेशन आहे, हु इज अन अथेइस्ट, नास्तिक कोण आहे हे सांगितलेलं आहे आपल्याला भगवद्गीतेत. तर नास्तिक कोण आहे की तो म्हणतो की परमेश्वर नाहीच आहे, हे जग केवळ स्त्री आणि पुरुषाच्या संभोगामुळे उत्पन्न झालेला आहे आणि त्याची बॉटम लाईन म्हणजे काम वासना आहे. बाकी कृष्ण नाहीये, काही सगळं काही सायन्स आहे. तर आता हा असा जो नास्तिक असतो तो शरणागती जात नाही कृष्णाकडे. खरं म्हटलं तर सगळी पुराणं आहेत, किती शास्त्र आहे, तिकडे जाऊन तो त्याच्या प्रश्नांची उत्तरं शोधू शकतो, पण तो तसं करत नाही. आणि तुम्ही जर बघाल तर नास्तिक असतो ना, त्याला खूप त्याचे फॉलोवर्स असतात आणि म्हणतात ना, अ ब्लाइंड मॅन इज लीडिंग अनदर ब्लाइंड मॅन, असा प्रकार होतो की तो स्वतःच आंधळा असतो आणि त्याच्या पाठीमागे जाणारे सुद्धा ते आंधळे असतात. आणि हा जो नास्तिक असतो, आणि एक कारण आहे नास्तिक होण्यासाठी. बघा, एक इंग्लिश मध्ये म्हण आहे ना, फॉलिंग डाऊन इज इझी, क्लाइंबिंग अप इज डिफिकल्ट. म्हणजे उद्या जेव्हा तुम्हाला दोन मार्ग आहेत, एक मार्ग म्हणजे आपण कृष्णाचं ऐकायचं, वेदांमध्ये काय लिहिलंय ते ऐकायचं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मनाचं ऐकायचं. माझ्या मनाचं, माझं मन मला सांगतंय आता तू काही काम करू नकोस, माझं मन मला सांगतंय तू घरचं जेवण जेवू नकोस, रोज हॉटेलमध्ये जे. हे करायला खूप सोपं असतं. आणि तेच दुसरं जेव्हा आपण कृष्णासाठी करतो तेव्हा तो त्याग होतो. बघा, जेव्हा तुम्ही रोज जर कृष्णासाठी स्वयंपाक करत असाल तर तो एक प्रकारचा त्याग आहे, कारण तुम्ही तुमच्या मनचं काही करत नाहीये. तर आपल्या मनचं ऐकायला हे खूप सोपं असतं. त्याच्यामुळे ही जी नास्तिक भावना आहे ना, त्या भावनेकडे अनेक लोक आकर्षित होतात आणि ते फॉलो पण करतात आणि सांगतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे लोक काय म्हणतात, सीइंग इज बिलिव्हिंग. मी जे काय बघतोय त्याच्यावर माझा विश्वास आहे. पण तुम्ही खोलात जाऊन विचारलंय का कुठल्या तरी आध्यात्मिक गुरुला? आता आज जेव्हा मी तुम्हाला सांगते प्रत्यक्ष प्रमाण, सीइंग इज बिलिव्हिंग, हे बरोबर नाहीये. आता तुम्ही मला कारण सांगू शकाल? सांगा बरं, काय कारण आहे हे, का चूक आहे? सीइंग इज बिलिव्हिंग कोण सांगू शकेल? मी प्रयत्न करू माताजी. सांगा सांगा. आपले जे इंद्रिय आहेत ते परफेक्ट नसतात, त्यांच्या बरोबर. त्याच्यामुळे आपली इंद्रिय जी असतात ती परफेक्ट नसतात, त्याच्यामुळे कृष्णाला बघणं हे खूप अवघड आहे. किंवा कृष्णाला जाणणं सुद्धा आपल्या इंद्रियांच्या मार्फत हे खूप अवघड आहे. तर आपल्याला हे जे नास्तिक असतात त्यांचं असतं सीइंग इज बिलिव्हिंग, हे चुकीचं आहे. तर आता आपण पुढची स्लाइड बघूया. पुढच्या स्लाइड मध्ये इकडे डेफिनेशन दिलेलं आहे नास्तिक. म्हणजे नास्तिक कोण आहे. आता पुढच्या श्लोकामध्ये सांगितलं सायंटिस्ट कोण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अशा निष्कर्षांचे अनुगमन करीत
स्वतःचा नाश ओढावून घेतलेले आणि अल्पबुद्धी असुरी लोक जगाचा विनाश करण्याकरिता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न असतात. हरे कृष्ण. हा, आता इकडे आपल्याला काय समजतं की एखादा सायंटिस्ट असतो, त्याच्याकडे चांगली बुद्धी असते, पण त्या बुद्धीचा वापर तो का करतो? जगाचा विनाश करण्यासाठी करतो. आता इकडे त्यांनी एक स्लाइड दाखवली आहे की सायंटिस्ट न्यूक्लिअर मिसाइल्स, न्यूक्लिअर बॉम्ब्स याच्या इन्व्हेन्शन्सच्या पाठी आहेत. वेगवेगळ्या तऱ्हेचे शोध लावतायत न्यूक्लिअर फील्ड मध्ये, आणि त्याचा वापर कशाला करतात की आपण दुसऱ्या शहरावर ही न्यूक्लिअर मिसाईल फेकूया, न्यूक्लिअर बॉम्ब फेकूया. म्हणजे शेवटी हे सायंटिस्ट काय करतात, तुमचं मरण निश्चितच आहे. मे बी 90 वर्षांनी, 100 वर्षांनी प्रत्येक इकडे आलेला जीव हा मरणारच आहे. पण सायंटिस्ट काय करतात, ती जी प्रोसेस आहे ती एक्सपेडाइट करतात की चला लवकर मरण कसं आणता येईल. इकडे त्यांचा शोध जो आहे तो या मार्गाने चालू आहे. किंवा म्हणजे त्याचा उलटा दुसरा भाग आपण बघूया. त्यांचं जे इन्व्हेन्शन आहे ते फक्त शरीराभोवती आहे, तुमच्या शरीरांसाठी, तुमच्या इंद्रियांसाठी, की जे काय तुम्हाला कम्फर्टेबल आहे ते हे सायंटिस्ट इन्व्हेंट करतात किंवा त्याचा शोध लावतात. आणि असं होतं, आता मोबाईलचा शोध लावला, हे खूपच छान झालं. आता बघा, आपण क्लासमध्ये बसलोय पण आपण कोणाबद्दल बोलतोय? कृष्णाबद्दल बोलतोय. पण आम जनता जी आहे ती फेसबुक, ट्विटर, सोशल मीडिया या सगळ्या मीडियांचा वापर जास्त स्वतःच्या इंद्रियां तृप्तींसाठी हे सगळा हा प्लॅटफॉर्म वापरला जातो. म्हणजे शोध लावून सुद्धा तो अहितकारी होतो आणि त्याचा कुठेही कोणीही कृष्णासाठी वापर करत नाही. तर असं या अर्थाने श्रील प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की जे काय सायन्स मध्ये ऍडव्हान्समेंट होतात ते खरं म्हणजे अहितकारी आहेत. म्हणून त्यांनी इकडे हे न्यूक्लिअर बॉम्बचं सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 10. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले असुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव अशुची भूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. 11-12 पण रीड करायचं माताजी. हा, वाचा. ओके. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रसलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्तीकरिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण. आता श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की लाखो हजारो लाखो पाप कर्म आहेत. हे सगळे पाप कर्म 4 खांबांवर उभे. कुठले? परस्त्री गमन किंवा व्यभिचार, जुगार खेळणं, नॉनव्हेज खाणं आणि मद्यपान करणं किंवा ड्रग्ज, स्मोकिंग वगैरे असं. तर आता आपल्याला श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की या 4 नियमांचं पालन करा. जेव्हा तुम्ही या 4 नियमांचं पालन करता
त्यावेळेला तुम्ही पाप कर्म करूच शकत नाही, कारण सगळी पाप कर्म या 4 खांबांवर उभी आहेत. आता आपण जाणूया की प्रत्येक जेव्हा आपण श्रीला प्रभुपादांनी सांगितलेला नियम पाळतो तेव्हा काय होतं ते, कारण काय होतं हे जाणणं खूप महत्वाचं आहे. तू हे करू नको, ते करू नको सांगायला सोपं आहे, पण मला काय मिळणार आहे त्याच्यातून हे जाणणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आता जेव्हा एखादा माणूस जुगार खेळतो तेव्हा त्याच्या हृदयातून सत्यता पूर्ण जाते. आणि तुम्ही बघितलं असेल तर जुगार खेळणारी जी असतात ते खूप खोटं बोलतात, बरं का. मग त्याच्यानंतर आपण हे बघूया व्यभिचार. हे जेव्हा माणूस असं करतो तेव्हा त्याच्या हृदयातून आनंद जो आहे ना तो पूर्ण निघून जातो, कारण मी आता पकडला जाईन, उद्या पकडला जाईन असा तो विचार करतो. आणि या व्यभिचाराने तुमच्या शरीराचं शौच जे आहे ते पूर्ण जातं आणि माणूस घाबरतो पण. हा, बरं का. हे असं जेव्हा करतो मग आपण बघतो ना हिंदी सिनेमामध्ये कुठला तरी कोणाचा तरी अफेअर एक्सपोज करणार, मग तू मला इतके पैसे दे वगैरे असं. तर माणसाचा आनंद तर जातोच, तो भयभीत सुद्धा होतो. आणि असा माणूस ड्युअल लाईफ जगतो बघा. म्हणजे पब्लिक मध्ये एक फिगर असते, त्याची प्रायव्हेट लाईफ त्याचं वेगळं असतं. आणि या दैवी गुणामध्ये एक गुण या कृष्णाने सांगितलं तो म्हणजे साधेपणा. तो साधेपणा आपल्याला पाहिजे. हे जेव्हा श्रील प्रभुपाद अमेरिकेत होते तेव्हा त्यांचे जे अनुयायी होते तेव्हा शिष्य झाले नव्हते, ते पण जात होते त्यांच्याकडे. तर त्यांनी पूर्ण मिनिट टू मिनिट त्यांच्यावर वॉच ठेवला, हे काय करतात. आणि त्यापैकी एक शिष्य त्यांना म्हणाला, श्रील प्रभुपाद, हाऊ इज इट युअर पब्लिक लाईफ अँड प्रायव्हेट लाईफ इज एक्झॅक्टली द सेम. कसं काय हे शक्य आहे की तुमचं पब्लिक लाईफ म्हणजे आमच्या समोर आणि प्रायव्हेट लाईफ दार बंद केल्यावर ते एकसारखं आहे, म्हणजे तुम्ही कृष्ण नामाशिवाय काहीच करत नाही. तर तो साधेपणा आहे ना तो व्यभिचाराने जातो. मग त्याच्यानंतर इंटॉक्सिकेशन म्हणजे काय, आधी अगोदरच आपण भ्रमामध्ये आहोत की मी हे शरीर आहे. आणि जेव्हा आपण मद्यपान करतो तेव्हा आपल्या नर्वस सिस्टमवर परिणाम होतो. नर्वस सिस्टमवर परिणाम झाल्यानंतर आपला जो इंटेलिजन्स असतो तो व्यवस्थित डिसिजन्स घेऊ शकत नाही. आणि आता ते खूप एक्स्ट्रीम केस झाल्यावर आपण स्वतःचं नाव सुद्धा विसरतो, कुठे आहे काय आहे, किंवा अशात आणि किंवा भांडणं करतो, काही जण मारहाण करतात. हे आता एक्स्ट्रीम केस झाली आहे ही. पण तेव्हा काय होतं, तुमचा जो इंटेलिजन्स असतो की ज्याच्यामध्ये सत्सद विवेक बुद्धी असते, काय योग्य नाही हे तो याच्यावर डिसिजन ती बुद्धी घेऊ शकते. ती बुद्धी आता कार्यरत होत नाही. आणि आपल्याला हे असं चालणार नाही. आपल्याला एकतर कंटिन्युअस स्मरणात राहायला पाहिजे कृष्णाच्या. आता यांनी काय होतं, आपण एका वेगळ्या जगातच जातो की जिकडे कृष्णाचं टोटल विस्मरण असतं. तर म्हणून आपण हे केलं नाही पाहिजे. आणि नॉनव्हेज खाणं, श्रील प्रभुपाद सांगतात की अशा जो नॉनव्हेज खातो
त्याच्या हृदयातून दया पूर्ण निघून जाते. म्हणजे असं असतं का की जे नॉनव्हेज खातात ते दयाळू नसतातच? नाही नाही, असं नसतं. ते सुद्धा दयाळू असतात, कारण इतर त्यांच्या इंद्रियांनी ते चांगलं श्रवण करतात, मंदिरामध्ये सुद्धा जातात, तर या सगळ्याचा कंबाईन इफेक्ट होऊ शकतो. आता हिटलर हा पूर्ण व्हेजिटेरियन होता, पण 10 लाख लोकांना त्यांनी मारलेलं आहे. हिटलर बद्दल काय आणि बोलायला नको, पण सांगायचं तात्पर्य हे की आपण आहार सुद्धा कुठला घेतोय, तो फक्त तोंडानीच घेत नाही, आपण डोळ्यांनी कानानी जे ऐकतो तो सुद्धा आपला आहार होतो. तर हे श्रील प्रभुपादांनी सांगितलं की असं करू नका तुम्ही. हे जे 4 खांब आहेत, ज्या खांबावर अनेक हजारो लाखो पाप कर्म माणूस करू शकतो, तर ते खांब तुम्ही पाडा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढत जाईल, वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोगता आहे. मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मी धनाढ्य माणूस आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण. तर आता इकडे एखादा आसुरी माणूस कसा विचार करतो बघा, किती बरोबर दिलंय. आपण सुद्धा कधी कधी असा विचार करतो, आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे, आपण कॅल्क्युलेट करतो, मग माझ्याकडे 10 वर्षांनी किती पैसा असेल, आणि आपण असंच म्हणतो की मी करता आहे, मी सगळं मिळवलेलं आहे, मीच भोगता आहे. तर हे सगळे असुर जे असतात ना, त्यांचा थिंकिंग प्रोसेस सिमिलर असतो, काही फरक नसतो. मग तो रावण असेल, नाहीतर हिरण्यकश्यपू असेल किंवा आणि कोणी असेल, सगळ्यांचं थिंकिंग हे एकच असतं. सेम त्यांची विचारसरणी जी असते ती अशीच असते, आणि ती बरोबर कृष्णाने मांडली आहे का, तर तुमच्यामध्ये कुठला असुर लपलेला आहे तुम्ही शोधा. आता इकडे बघा, रावण आहे. रावणाने हा खरं म्हणजे स्कॉलर होता बरं का, ब्राह्मण होता, वेद त्यांनी वाचलेले होते, आणि त्यांनी शूर्पणखानी सीतेबद्दल खूप सुंदर वर्णन केलं. सौंदर्याचं तिचं वर्णन केल्याबरोबर तो मोहित झाला. बघा आता इकडे आहार जो आहे हा कुठून गेला, श्रवणाने गेला, कानातून गेला, लगेच त्याला मोह झाला आणि मग त्यांनी सीतेचं हरण केलं. तर इकडे प्रत्येक आपल्याला शोधायला पाहिजे बरं का, आपल्यामध्ये कुठला असुर आहे. हरे कृष्ण. माताजी, ते तिसरं चित्र कशाचं आहे? एक रावणाचं आहे, एक हिरण्यकशिपू आहे, आणि तिसरं चित्र आणि कसलं आहे? एक कंस आहे. कंस काय करतोय, जेव्हा आकाशवाणी झाली तेव्हा त्याला समजतं की देवकीचा 8वा पुत्र आपल्याला मारणार आहे, परंतु जो क्षत्रिय असतो त्याला सुद्धा काही नियम असतात. तो 4 जणांना मारू शकत नाही. कुठले 4 जण? एक म्हणजे ब्राह्मण, एक म्हणजे वृद्ध, एक म्हणजे स्त्रिया, आणि एक म्हणजे लहान मुलं. यांच्यावर यांना क्षत्रियांनी रक्षण द्यायचं असतं, कधीही मारायचं नसतं, आणि तो तेच करतोय. आलं लक्षात तुमच्या? हो माताजी, धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हो माताजी. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि
मोहजालामध्ये बद्ध झालेले असुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्यधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. हा, आता इंग्लिश मध्ये सांगते. डीमनचं एक सुंदर डेफिनेशन आहे, that a demon is one who wants to enjoy the kingdom of God without God. म्हणजे त्याला जे काही कृष्णाकडे आहे ते सगळं हवं असतं, पण कृष्ण नको असतो. अशा माणसाला आपण राक्षस किंवा असुर म्हणतो. आणि तो कसा असतो, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीमध्ये मग्न असतो. आणि अशाचं काय होतं, तो नरकामध्ये जातो असं आपल्याला भगवद्गीता सांगते. तर ईशोपनिषद मध्ये 18 मंत्र आहे. त्यात 3रा मंत्र आहे ना, त्यात असंच हे सांगितलेलं आहे. मी तो मंत्र म्हणते. असूर्यानां ते लोका अंधेन तमसावृता तानस्ते प्रत्यभिगच्छन्ति ये केचात्महनो जनाः. म्हणजे इंग्लिश मध्ये तुम्हाला त्याचं ट्रान्सलेशन सांगते. द किलर ऑफ द सोल, whoever he may be, must enter into the planets known as the worlds of faithless, full of darkness and ignorance. म्हणजे जो माणूस आपल्या स्वतःच्या आत्म्याला कृष्ण भावना देत नाही असा जो माणूस आहे त्याला आत्मा हा म्हटलेला आहे, किलर ऑफ द सोल. असा माणूस कुठे जातो, जिकडे पूर्ण अंधकार, अज्ञान आणि जिकडे कोणीही कृष्णाचं नाम घेत नाही किंवा जे कृष्णाच्या विस्मरणात असतात, अशा जगामध्ये तो जातो. आणि श्रील प्रभुपादांनी या मंत्रामध्ये लिहिलेलं आहे की असं जग म्हणजे कुठलं, पशु योनी. तर आपला जन्म मग पशु योनीमध्ये होतो असं ईशोपनिषद मध्ये लिहिलेलं आहे. हरे कृष्ण. पल्लवी माताजी, स्क्रीन अजून डिस्प्ले नाही झाली. 1 मिनिट. बरं मी वाचू का? हो, आली माताजी. हरे बरं. कृष्ण. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले असुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परम पुरुष भगवंताचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण. तर मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध यांनी मी तुम्हाला सांगितलंय ना, 2ऱ्या अध्यायातच सांगितलंय, एक स्टेप फॉल डाऊन, की आपण कसे खाली पडतो. अगोदर आपल्याला आसक्ती होते, मग आपल्याला नाही, पहिल्यांदा आपण चिंतन करतो, मग आसक्ती होते, मग ती आसक्ती पूर्ण नाही झाली की क्रोध येतो आणि असं करून मग बुद्धी भ्रमिष्ट होते आणि मग आपण भौतिक जगात पडतो. तर हे सगळं जे आहे ना, हे सगळे गुण तुम्ही कधी कृष्णाची प्राप्ती करू शकत नाही. तर इकडे स्लाइड दाखवले, हा शिशुपाल आहे. तर शिशुपालाचा जन्म झाला तेव्हा त्याला 3 डोळे आणि 4 हात होते. आणि त्याचं भयंकर रूप बघून त्याचे जे आई वडील होते ते छेडी राज्याचे राजा आणि राणी होते. ते म्हणाले, बापरे, हा भयंकर मुलगा आहे, चल आता काय आपण या मुलाला जाऊन एका जंगलामध्ये सोडून येऊया. आणि ते मुलाला घेऊन जातात आणि जंगलामध्ये एका झाडाखाली ठेवणार. तितक्यात आकाशवाणी होते की या मुलाला सोडू नका, तुम्ही घेऊन जा. आणि एक कुठला तरी माणूस येईल, जेव्हा तो या तुमच्या बाळाकडे बघेल तेव्हा त्याचा 3रा नेत्र आणि 2 हात गळून पडतील. मग ते राजा राणी घेऊन जातात आणि ती राणी, आलेला कोणीही आला त्यांच्या राज्यामध्ये, एखादा ऋषी, साधू, राजा, दुसरी माणसं, प्रत्येकाना ती या कान्ह्या बाळाला त्यांच्या मांडीवर ठेवत असे की कदाचित या माणसाने बघितल्यावर याचा 3रा डोळा आणि 2 हात गळून
पडते. पण असं वर्ष होतं आणि काही होत नाही. मग वर्ष झाल्यानंतर त्याचा वाढदिवस असतो आणि त्याच्या आईचं नाव असतं श्रुतश्रवा. ती कृष्णाची आत्या असते आणि ती सर्वांना आपल्या नातेवाईकांना बोलवते आणि कृष्ण येतो. आणि कृष्ण जेव्हा शिशुपालाकडे बघतो, त्याला उचलतो, लगेच त्याचा तिसरा नेत्र आणि 2 हात गळून पडतात. मग शिशुपालाच्या आईला खूप आनंद होतो, पण ती घाबरते. ती म्हणते, कृष्णा तू मारणार काय माझ्या बाळाला? मग कृष्ण म्हणाला, मी कशाला मारू, पण त्यांनी जर काही अपराध केला तर मात्र मी मारीन. मग ती म्हणते, बरं तू त्याचे अपराध माफ करशील का? कृष्ण म्हणतो, मी त्याचे 100 अपराध माफ करीन, पण त्यानंतर करत राहिला तर मी त्याला मारेन. मग एकदा राजसूय यज्ञ असतं आणि त्या यज्ञाच्या वेळेला सगळे राजे आलेले असतात तिकडे. आता हे यज्ञ करण्या अगोदर एक अग्रपूजा करण्याची प्रथा असते. मग अग्रपूजा कोणाची करायची? मग सहदेव सांगतो, सभेमध्ये उभा राहतो की इकडे फक्त एकच माणूस आहे की ज्याची आपण पूजा करू शकतो आणि तो म्हणजे कृष्ण. तर आपण कृष्णाची अग्रपूजा करूया. मग सगळे सहमत होतात. पण शिशुपाल मात्र तिकडे उभा राहतो आणि त्याच्यामध्ये खूप मत्सर असतो कृष्णाविषयी. तो म्हणतो, कृष्णाची अग्रपूजा आपण कशी काय करायची? तो जन्म त्यांनी घेतला वैश्य कुळामध्ये. आता तो क्षत्रिय म्हणून सगळीकडे वावरतो. त्याची जात काय आहे आपल्याला माहित नाही. लहानपणी तो सर्व गोप्यांच्या घरी जाऊन लोणी चोरत होता आणि अशी अनेक तो कृष्णाचा अपमान करतो, शिवीगाळ करतो, नावं ठेवतो. 100 अपराध होईपर्यंत तो कृष्ण गप्प बसतो. पण इतर जे त्यांना राग येत असतो. इकडे या स्लाइड मध्ये तुम्हाला दिसतोय का? हा भीम आहे, यांनी आपली तलवार काढलेली आहे आणि तलवार काढून तो मारणार, पण कृष्ण त्याला थांबवतो. आणि तिकडे भागवतम मध्ये त्यांनी वर्णन पण दिलंय की जेव्हा तो अशी नावं देत होता तेव्हा भीम आहे त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते की बापरे, कृष्णाला हा इतकं वाईट बोलतोय. आणि शेवटी त्याला सहन झाला नाही तेव्हा तो तलवार काढतो, पण कृष्ण भीमाला सांगतो तू मारू नकोस म्हणून. मग तो ऐकतो आणि मग 100 वेळेला त्यांनी शिवीगाळ केल्यानंतर कृष्ण त्याचं सुदर्शन चक्र काढतो आणि त्याच्या असा तऱ्हेने वध करतो की रक्ताचा एक थेंब पण त्या यज्ञभूमीवर पडत नाही. कारण जर यज्ञभूमी तशी अपवित्र झाली असती रक्ताने तर तिकडे यज्ञ करता आलं नसतं. म्हणून अशा तऱ्हेने कृष्ण या शिशुपालाचा वध करतो. आणि हेच आपल्याला इकडे समजून घ्यायचंय की मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध यांनी कोणाचंच कल्याण झालेलं नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. हरे कृष्ण. मग इकडे कृष्णाने स्वतःहून सांगितलेलं आहे की जे लोक द्वेषी असतात त्याला द्वेष केलेला बिलकुल आवडत नाही. कृष्ण म्हणतो कोणाचाही द्वेष करू नका तुम्ही. जे क्रूर असतात, नराधम असतात, कृष्ण काय करतो त्यांना की तो त्याला आसुरी योनीमध्ये पाठवतो. म्हणजे ज्याप्रमाणे आता एक जर तुम्ही कधी डिस्कवरी चॅनल किंवा खरंही जर बघितलं असेल तर जेव्हा कोळी असतात ना ते त्यांचं जाळं फेकतात समुद्रावर आणि मासे पकडतात. तर एखादा मासा खूप छोटासा असतो आणि त्याला काही किंमत येणार नसते तर तसा मासा बघितला तर ते परत समुद्रात फेकतात. आणि चांगला मोठा मासा बघितला ना ते ठेवतात. तसाच कृष्ण सुद्धा जणू काही तसाच आहे. तो बघतो, असा उचलतो आपल्याला आणि बघतो, अरे ही व्यक्ती आहे ना, हिला खूप अजून वासना आहे,
चला तो परत भवसागरात फेकतो आपल्याला. मग आपण कुठल्या तरी नीच योनी मध्ये जन्म घेतो. आणि समजा जर खरोखर जेव्हा तो बघतो म्हणतो अरे याच्यामध्ये काही वासना नाही, याला फक्त मीच हवा आहे, मग तो म्हणतो चल आता माझ्या बरोबर तू माझ्या धामामध्ये चल. तर अशा प्रकारे की जे द्वेषी क्रूर असतात ते परत जन्म मृत्यू या चक्रामध्ये अडकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे तुम्ही बघितलं का की कृष्ण आपल्याला एक वॉर्निंग देतोय किंवा सांगतोय की काय करायचं नाही. काय केलं तर तुम्ही माझ्याकडे कधीच येऊ शकणार नाही. म्हणजे एक याच्या अंडरलाईन एक कृष्णाचा जो भाव आहे ना तो समजून घ्या की कृष्णाला आपण खूप हवे आहोत. तुम्ही लवकर माझ्याकडे या. पण कसे या तुम्ही ज्ञान मिळवा आणि माझ्याकडे या. तुम्हाला जर काही शंका असतील तुम्ही गुरूंकडे जा, साधूंकडे जा. तुम्ही तुमच्या शंकांचं निरसन करा, ज्ञान मिळवा आणि माझ्याकडे या. आता शेवटचा आहे वाटतं 1-2. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. त्रिविधं नरकेस्येदं द्वारं नाशनम् आत्मनः काम क्रोधस्तथा लोभः तस्मादेतत्त्रयं त्यजेत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हींमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. तर आता सांगितलेलं आहे 3 द्वार नरकाची कुठली आहेत? काम, क्रोध, लोभ. मग आपल्यामध्ये सुद्धा ही सगळी अनर्थ आहेत ना, काम, क्रोध, लोभ, मद, अहंकार, भ्रम, हे सगळी अनर्थ आपल्यामध्ये सुद्धा आहे. द्वेष. मग या अनर्थांचं करायचं तरी काय आपण? आपला जर आत्म्याचा विनाश होत असेल तर काहीतरी केलं पाहिजे ना आपण. मग आता काम म्हणजे काय? मला सांगा बरं, कोण सांगेल काम म्हणजे काय? एखाद्या गोष्टीबद्दल खूप जास्त इच्छा करणे, हे मिळालंच पाहिजे असं. बरोबर. आणि कोणाला काही ऍड करायचंय? मनीषा माताजी बोला. आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी आपण करेक्ट. बरोबर आहे. आत्म इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम. मग काय करायचं आपण? खूप काम आपल्यामध्ये आहे, खूप इच्छा आहे, त्या इच्छा वळवायच्या की इच्छा ठेवायची की मला कृष्णासाठी आणि कृष्णाचे जे शुद्ध भक्त आहे किंवा कृष्णाचे भक्त आहे यांची सेवा करायची, यांना आनंद द्यायचा आहे अशी इच्छा ठेवायची. मला मंदिरासाठी काहीतरी करायचंय, मला शिला प्रभुपादांसाठी काहीतरी करायचंय, मला शिला प्रभुपादांना त्यांची पुस्तकं लोकांनी वाचलेली खूप आवडायची आणि ते कळकळीने सांगायचे माझी पुस्तकं वाचा. मग अशी इच्छा तुम्हाला मला ठेवता येते ना की मला शिला प्रभुपादांची पुस्तकं वाटायची आहे. आता मला कोणीही वाढदिवसाला बोलवलं, लग्नाला बोलवलं, मी प्रेझेंट देईन, काय द्यायचं ते, पण एक पुस्तक शिला प्रभुपादांचं दे. अशा इच्छा ठेवता येतात आपल्याला राम.
राग जो आहे तो आपण कुठे वळवला पाहिजे? जे लोक म्हणतात की कृष्ण नाहीये, कृष्ण शक्ती आहे, यांच्याकडे तुम्ही बसून तिकडे आर्ग्युमेंट केली पाहिजे. तुम्ही कसे चुकताय हे सांगितलं पाहिजे. श्लोक जो तो क्रमांक आहे, कुठला अध्याय, तो नीट सांगून त्यांचा पराभव केला पाहिजे, असा राग आला पाहिजे. आणि लोभ आपल्याला कुठला असला पाहिजे की मला आणि कृष्ण कथा ऐकायची आहे, मला आणि पुस्तकं शिल प्रभुपादांची वाचायची आहे, मला आणि कृष्णाकडे मला आणि सेवा करायची आहे, तर असा लोभ पाहिजे आपल्याला. मग असं जेव्हा आपल्याच इच्छा, आपलाच राग, आपलाच लोभ पण आपण कृष्णाकडे डायव्हर्ट करतो, तेव्हा आपण नरकापासून खूप लांब जातो, रादर आपण कृष्णाकडे जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. म्हणजे आता मी सांगितलं की आपण काय कार्य केलं की आपण कृष्णाकडे जातो. कुमुद माताजी. हरे कृष्ण. यशास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धमवाप्नोति न सुखम न पराम गतिम. हरे कृष्ण. हरे कृष्ण, जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरींप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगती ही प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता शेवटी कृष्णाने सांगितलंय कन्क्लुजन काय होतं, तुम्ही माझं ऐकलं नाही तर मग तुम्हाला सिद्धी, सुख, परमगती प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. कुमुद माताजी. बरं मी वाचते शेवटचं आहे. तस कुमुद माताजी. हरे कृष्ण. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्यं व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधी विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. म्हणजे आपण जाणलं पाहिजे कर्तव्य म्हणजे काय, अकर्तव्य म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय. कोणाकडून जाणलं पाहिजे? जो अधिकारी माणूस आहे, जो आध्यात्मिक गुरु आहे, परंपरेत आहे, त्याच्याकडून आपण जाणून घेतलं पाहिजे आणि आपण आपली उन्नती करून घेतली पाहिजे. तर आता आपला हा अध्याय संपलाय. आता आपण बघूया आज आपण काय काय शिकलो. दैवी गुण कोणते, राक्षसी गुण कोणते. दैवी गुण 26 आहेत, राक्षसी गुण 6 आहेत. मग राक्षसी स्वभाव आपण बघितला तो कसा आहे आणि दैवी आणि राक्षसी क्रियाकलापांचे परिणाम काय होतात आपण बघितले. आपल्याला जर उन्नती करून घ्यायची असेल तर आपल्याला काही गुणांपासून खूप लांब राहिलं पाहिजे. आणि नरकाचा द्वार काम, क्रोध, लोभ हे आपल्याला जेव्हा समजतं की आपल्यामध्ये हे गुण आहे तर आपण कुठे चाललोय, नरकात चाललोय. म्हणून आपण नेहमी सतर्क राहायचं आणि आपण कृष्ण भावनेत राहायचं, साधू संघामध्ये राहायचं, शास्त्र वाचायची आणि आपली उन्नती करून घ्यायची. तर आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? किती छान दिसतायत बघा राधा आणि कृष्ण. हरे कृष्ण माताजी. इस्कॉन नाशिक. बोला. माताजी आता ही जे आहेत ना फोटो समोर, हा राधाकृष्णाचा फोटो आहे. जनरली बऱ्याच घरांमध्ये बाळकृष्ण पूजला जातो. हा
तर मग म्हणजे तुम्ही जे म्हणता ना, आधी चरणाकडे बघायचं, मग देहाकडं, मग चेहऱ्याकडं, हे म्हणजे होत नाही. तर मग हे कसं आहे? म्हणजे मग बाळकृष्णाकडे सुद्धा तुम्ही खालपासून बघू शकता ना, त्याचा एक हात खाली असतो. हो. तसं बघू शकता ना तुम्ही. ठीक आहे. आणि अजून एक मला विचारायचंय, जे आपलं आता लेवल 2 चं जे आहे ना भगवद्गीताचं, त्याच्यामध्ये 2 भाग दिलेले आहेत त्यांनी. प्रिभक्ती शक्ती कोर्स आणि भक्ती संचार सकाचार कोर्स. तर हे दोन्ही याला कुठलं जॉईन करायचं? आता तुम्हाला जर असाइनमेंट करायचे नसतील तर तुम्ही भक्ती सदाचार करा. अच्छा. आणि तुम्हाला जर असाइनमेंट करायचे असतील तर तुम्ही तो पुढचा लेवल करा, भक्ती शास्त्री. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप कराल? हा, ओके, थँक्यू. ठीक आहे माताजी. हा, आणि आमचा लेवल 2 चा पण आहे, जिकडे